माताजी, आवाज येत नाही तुमचा. ओ ओ ओ मी म्यूट झाले होते. ओ ओके ओके. ठीक आहे ठीक आहे. लक्षात आलं नाही माझ्या. ठीक. सॉरी प्रभूजी. आपण परत घेऊ, हरकत नाही. हा हा. आता सुरू झाला आवाज. म्यूट झालं होतं, बरोबर बरोबर. ओके प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर आपण या 10व्या अध्यायाला मी म्हटलं की जी सुरुवात करत आहोत. आणि ह्या 10व्या अध्यायामध्ये आपल्याला ऐकायला मिळणारी चतुश्लोकी गीता, जिथे प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या स्वमुखातून सांगितलेलं आहे की मग या भक्तीची अवीट गोडी भगवंतांनी वर्णन करून सांगितली, जी 9व्या अध्यायामध्ये पण आपल्याला 8व्या अध्यायामध्ये. मग प्रत्येक ठिकाणी भगवंतांनी त्या ज्ञानाचा महिमा सांगितलेला आहे, त्या ज्ञानाचं श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे, की हेही ज्ञान त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे, हे ज्ञान त्याही पेक्षा श्रेष्ठ आहे, असं प्रत्येक अध्यायामध्ये भगवंतांचा उल्लेख केलेला आहे, भगवंतांनी उल्लेख केलेला आहे. आणि ज्या प्रकारे अर्जुनाचं मन वळवण्याचा आणि अर्जुनाच्या शंकांचं तर निरसन होत आहे, त्याच्या प्रश्नांची उत्तरं भगवंत देत आहेत. आणि हा ज्ञानाचा ओघ असाच पुढे पुढे वाहत चाललेला आहे. आणि इतक्या सुंदर या भक्तीच्या अवीट गोडीमध्ये आपण आहोत की खरोखर ते शब्द आणि ती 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 उपमा दिलेली इतकी इतकी अप्रतिम आहे, आणि प्रभुपादांचं तात्पर्य इतकं सुरेख आहे की त्याचं वर्णन अगदी सतत वाचत ऐकत राहावं इतकं आपल्या कानांना ते खूप सुंदर वाटतं. आणि अशा प्रकारे भगवंतांनी, म्हणून 9व्या अध्यायात ज्याचा उल्लेख मी केला, की खरंच खूप कठीण आहे का हो. मग जे देवी देवतांची पूजा करता आहेत आणि जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, कारण मग फक्त अभिलाषा हो, फक्त वासना, कारण रजो आणि तमो गुणामध्ये. आणि म्हणून मग त्या अभिलाषेपोटी, त्या वासनेपोटी कुठेतरी फक्त ती गोष्ट स्वतःला काहीतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केली जाते. परंतु इथेच भगवंतांनी सांगितलेलं आहे की मग जे जे ज्या ज्या देवी देवतांची पूजा करतायत किंवा ज्या योनीमधली पूजा करतायत, त्यांना त्याच योनी प्राप्त होत आहेत. जसं देवी देवतांची पूजा केल्यावर स्वर्ग प्राप्ती होते, इंद्रलोक, चंद्रलोक, तपलोक, स्वर्गलोक ह्याची प्राप्ती होतीये. परंतु आपण बघितलं त्याच्या यादीच्या श्लोकांमध्ये की मग पुण्याची गणती केली जाते हो तिथे. पाप पुण्य पुन्हा त्या चक्रासारखं आहे हो. त्या आपण जेव्हा बघतो मेरी गो राऊंड, आपण जे बघतो याच्यामध्ये जत्रेमध्ये वगैरे, कारण ते वरून खाली, खालून वरती, वरून खाली, खालून वरती, म्हणजे खालून वरती जरी गेलं तरी तो वरून पुन्हा खाली येत आहे हो. कारण जेव्हा पापाचा घडा, पुण्याचा घडा भरला, पुण्य क्षीण झालं, तेव्हा तो पुन्हा मृत्यू लोकांमध्ये जन्म घेतोय हो. हे लक्षात येत नाहीये. आणि म्हणूनच ते किती क्षणभंगूर आहे हो, हे सुखच किती क्षणभंगूर आहे, हेच मनुष्याला रिअलाइज होत नाही. कारण ती सायकल वर चालली आहे पण ती खाली पण तितकीच येते ना. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलं की जे देवी देवतांची पूजा करतायत त्यांना त्या योनी, त्या स्वर्ग लोकाची प्राप्ती होतीये. मग जे पितरांची पूजा करतायत त्यांना पितरांच्या योनी, जे भूत पिशाच्यांची पूजा करतायत त्यांना त्या प्रकारच्या योनींमध्ये जन्म प्राप्त होतोय. आणि जे माझी आराधना करतायत, मग जे विष्णूंना यज्ञ अर्पण करतायत, मग आजच्या अध्यायामध्ये खूप सुंदर वर्णन अहम सर्वस्य प्रभो भगवंतांनी सांगितलंय हो. 10.8व्या श्लोकामध्ये. कारण मी मी कोण आहे हे कारण कोणीच भगवंताला जाणू शकत नाही, हे आपल्याला आजच्या अध्यायामध्ये खूप सुंदरपणे भगवंतांनी त्याचं वर्णन स्वमुखातून केलेलं आहे. आणि म्हणून मग भगवंतांनी 9व्या अध्यायामध्ये जे सांगताना शेवटी सांगितलंय की इतकी कठीण आहे का भगवंतांची पूजा. एक पान, एक फळ, एक फूल किंवा पळीभर पाणी जरी भगवंतांना प्रेमाने आणि भक्तीने अर्पण केलं तर तो भाव भगवंतांच्या ठायी पाहिजे हो. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. एक भक्तच हा भाव जाणू शकतो, आणि तोच त्या प्रेमाने भक्तीने भगवंतांना, मग अगदी गरीबातला गरीब व्यक्ती का असू नये, भगवंत म्हणतच नाही तो. आपण जेव्हा हे सगळे मोठ्या मोठ्या उत्सव करतो, मोठे मोठे सण साजरे करतो, अहो पण भगवंत म्हणतच नाही, देवाने काहीच सांगितलं नाही तुम्ही इतके खर्च करा, तितकं करूनच इतकं केलं पाहिजे. तुमचा भाव महत्वाचा आहे हो. 2 हात, तिसरं मस्तक भगवंतांच्या चरणी टेकवलं ना तरी तो भाव प्रकट होतो. जे काही अर्पण कराल ते भक्तीने, ते प्रेमाने अर्पण करणं. म्हणून त्या विदुराच्या पत्नीने जरी केळ्याचं साल खायला दिलं तरी भगवंतांनी त्याचा स्वीकार केलाय, कारण भावाग्रही जनार्दन आहे. कारण तो भाव भगवंतांना प्रिय आहे, भक्ताचा भाव प्रिय आहे. आणि म्हणून आपल्याला आजच्याही अध्यायामध्ये आता या भक्तीच्याच टप्प्यावरती आपण आहोत, जिथे आपल्याला प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखातून त्यांच्या
ऐश्वर्याला जाणायचंय. मग काय आहे ऐश्वर्य, काय आहे विभूती योग? विभूती म्हणजेच ऐश्वर्य. प्रत्यक्ष भगवंत आपल्या स्वमुखातून या ऐश्वर्याचं वर्णन करताय, जे आपण 7व्या अध्यायापासून जाणत आलो. की मग या मटेरियल, या भौतिक प्रकृतीमध्ये भगवंतांचं प्रकट होणं ते काय आहे? तर सामान्य माणसाला याच पद्धतीने ते सांगितलं जातं. आणि म्हणून जेव्हा अर्जुनाने 7व्या अध्यायापासून याची विचारपूस केलेली आहे, तेव्हा हे जाणण्यासाठी, आणि म्हणून भगवंत म्हणतायत की या सगळ्यामध्ये भगवंतांची उपासना केली जाते, की पाण्याच्या चवीमध्ये, पृथ्वीच्या सुगंधामध्ये, बलवानांच्या बलामध्ये, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये कुठे नाहीये तो भगवंत. सगळ्याची उत्पत्ती जिथे भगवंतांपासून आहे तिथे निश्चितच त्यांचं अस्तित्व आहे. आणि म्हणून मग आज सांगताना भगवंत सांगतायत अर्जुनाला की कशा प्रकारचं हे ज्ञान तुला मी देणार आहे आणि हे ज्ञान कशा प्रकारे आहे, तर हे आपल्याला जाणायचं आहे. तर आपण सुरू करूया अध्यायाला. अध्याय 10वा विभूती योग, श्री भगवंतांचं ऐश्वरी. श्री भगवान वाच, भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः, यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हरे कृष्ण. प्रभूजी वाचणार तुम्ही? वाचा. हा, वाचतो वाचतो माताजी. हरे कृष्ण. हरे श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. तात्पर्य वाचायचं माताजी? नाही, याचं नका वाचू, मी सांगते तुम्हाला यातले काही टप्पे. हरे हा, कृष्ण बाबू, खूप हरे धन्यवाद. कृष्ण. आणि मग इथे पराशर मुनींनी भगवंतांच्या व्याख्येचं एक नमूद केलेली आहे. पराशर मुनी भगवान या शब्दाची व्याख्या बघा कशा प्रकारे करतात, की जे षड ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत, बल, यश, संपत्ती, ज्ञान आणि वैराग्य, या षड ऐश्वर्यांनी जे पूर्ण आहेत त्याला भगवान म्हटलंय. आणि म्हणूनच पूर्ण विदस्य, जो ईशोपनिषदातला पहिलाच श्लोक आहे की जिथे पूर्ण परिपूर्ण कोण आहे, 6 ऐश्वर्यांनी जे नटलेले आहेत, श्रीकृष्णांचा जो अवतार आहे, श्रीकृष्णांचं जे रूप आहे, ते हे षड ऐश्वर्यांनी नटलेलं आहे. म्हणून त्यांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केलेला आहे. आता श्रीकृष्ण अर्जुनाला आपल्या ऐश्वर्याचं आणि आपल्या कार्याचं अतिशय गोपनीय ज्ञान प्रदान करीत आहेत. यापूर्वी 7व्या अध्यायापासून भगवंतांनी आपल्या निरनिराळ्या शक्ती आणि त्या शक्ती कार्य कसं करतात याचं विवरण केलंय. म्हणूनच ही भौतिक शक्ती आणि ही आध्यात्मिक शक्ती ही भगवंतांचीच निर्मिती आहे. भौतिक शक्तीमध्ये कशा प्रकारे भगवंत प्रकट होत आहेत, कशा प्रकारे भगवंत तिथे उपस्थित आहेत, ते भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच या अध्यायामध्ये आता भगवंत आपल्या ऐश्वर्याचं वर्णन भगवंत अर्जुनाला करून देत आहेत. दृढ निश्चयने भक्तिभाव स्थापन करण्याकरता पूर्वीच्या अध्यायामध्ये त्यांनी आपल्या विविध शक्तींचं पूर्ण वर्णन केलंय. पुन्हा या अध्यायामध्ये ते अर्जुनाला आपल्या विभूती आणि विविध ऐश्वर्याबद्दल सांगत आहे. खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे भगवंतांनी. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की भगवंतांना अर्जुन हा अतिशय प्रिय आहे, कारण तो अत्यंत निर्मळ मनाचा आहे. आपले भावंड ज्यांनी इतकं छळवणूक केलेली आहे, परंतु त्यांच्याबद्दलचे त्यांचे भाव हे एका भक्ताच्याच मनामध्ये असू शकतात तो. आणि म्हणूनच तो लाडका भक्त, लाडका शिष्य, प्रिय मित्र असा भगवंतांचा आहे. आणि म्हणून भगवंत म्हणताय, हे ज्ञान मी तुला देतो आहे आणि हे ज्ञान तू अगदी दृढपणे आपल्या मनामध्ये, कारण ज्या प्रकारे भगवंतांचा भक्त हा त्या भगवत कथेचं वर्णन अतिशय दृढ निष्ठेने ऐकू शकतो, त्याच प्रकारे अर्जुनाला भगवंतांनी म्हटलंय. आणि भक्तच या गोष्टीला तितक्या स्थिरपणे, तितक्या नियंत्रित मनाने, नियंत्रित इंद्रियांनी, सगळ्या त्या अशा नियंत्रित गोष्टींनी, आणि मग एक भगवत भक्तच त्या गोष्टीला पुरेपूरपणे जाणू शकतो.
मग भगवंत म्हणतायत कुणाला कळलंय भगवंतांचं मूळ, तर कुणालाच नाही. नमे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहमार्दी अहमादिर्हि देवानां महर्षिणां च सर्वशः. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य हरे वाचायचं की नंतर? नाही, ठीक आहे, मी सांगते प्रभूजी. ओके ओके. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत आता इथे सांगतायत की माझी उत्पत्ती आणि ऐश्वर देवतांनाही कळलेलं नाही. ज्या देवी देवता आपण म्हणतोय की जे भगवंतांचे अंश आहेत, भगवंतांच्या निकट आहेत, मग ज्या ब्रह्मा हा जीव तत्व आहे भगवंतांचं, या ब्रह्माची निर्मिती ही भगवंतांपासूनच आहे. मग भगवंतांच्या मनापासून, मग भगवंतांच्या इच्छेने अनेक मानवजातीची निर्मिती झालेली, आणि मग त्यांनी पुढे, मग त्या मनूनी, मग आपल्याला पुढे जाऊन जाणायचंय की कशा प्रकारे चार कुमार आणि मनू यांची निर्मिती भगवंतांच्या इच्छेने, भगवंतांच्या मनातून झालेली आहे. आणि म्हणून ज्यांच्यापासून मग हे भगवंतांचं मूळ कोण जाणणार हो, तर कोणीच नाही जाऊ शकत. आणि म्हणून जोपर्यंत प्रत्यक्ष भगवंत ते सांगत नाही तोपर्यंत ते कुणाला कळणार आहे हो. आणि म्हणूनच इथे भगवंत स्वतः त्यांच्या ऐश्वर्याचं वर्णन करून सांगणार आहे, कारण या सगळ्याचं मूळ हे भगवंत आहे. या ठिकाणी स्वतः भगवंत म्हणतायत की मीच सर्व देव देवतांचे आणि महर्षीचे आदी कारण आहे. मोठमोठ्या देवता आणि महर्षींना सुद्धा श्रीकृष्णांना, महर्षी सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. त्यांना भगवंतांचं नाम किंवा त्यांचं स्वरूपही समजू शकत नाही. मग या सूक्ष्म ग्रहावरील तथाकथित विद्वानांबद्दल काय बोलावे. कोणीही जाणू शकत नाही की कशासाठी भगवंत मानव सदृश रूपात या भूतलावर अवतरित होऊन अद्भुत आणि असामान्य लीला करतात. म्हणून मनुष्यानं जाणलं पाहिजे की श्रीकृष्णांना जाणण्यासाठी विद्वत्ता ही पात्रता असू शकत नाही. अहो, पाटी कोरीच राहू शकते हो. अनेक ज्ञान घेतलंय, अगदी मोठे मोठे ग्रंथ वाचलेत आणि मोठ्या मोठ्या शास्त्रांना जाणलंय, पण सगळ्या वेदांचा अभ्यास केलाय, पण जिथे भगवंतांना जाणलं नाही तर काय उपयोग आहे अशा ज्ञानाचा. देव देवता आणि महर्षी सुद्धा आपल्या ज्ञानाद्वारे श्रीकृष्ण, देव देवता आणि महर्षींनी सुद्धा आपल्या ज्ञानाद्वारे श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तसे करण्यामध्ये ते अपयशी ठरले आहेत. म्हणून श्रीमद भागवतामध्ये स्पष्टपणे म्हटले आहे की मोठमोठ्या देवता सुद्धा भगवंतांना जाणण्यास असमर्थ आहेत. ते त्यांच्या अपूर्ण इंद्रियांची पराकाष्ठा करून तर्क करू शकतात व निराकारवादाचा विरुद्धार्थी निष्कर्ष काढू शकतात, कारण कारण ज्ञानच तितकं आहे हो. कुठेतरी लिमिटेशन्स आहेत हो, कुठेतरी त्या इंद्रियांची क्षमता. मग भगवंत नाही हो आपण, भगवंत हे आध्यात्मिक आहेत. अहो, त्यांचं एक इंद्रिय 10 इंद्रियांची कामं करू शकतात. त्यांचे हात त्यांच्या डोळ्यांचं काम करू शकतं. मग आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तो ग्रहण केला जातो भगवंतांच्या डोळ्यातून सुद्धा, कारण कुठल्याही इंद्रियांनी भगवंत कुठल्याही इंद्रियांचं कार्य करू शकतात. त्यांचं शरीर आणि मन हे एकच आहे. भगवंत हे भगवंतच आहेत हो. ते जीव, आपण भगवंत असू शकत नाही, पण निश्चित आपण त्याचं स्वरूप असू शकतो. आपण त्यांची स्वभाव प्राप्ती करू शकतो, कारण आपण आध्यात्मिकच आहोत. पण विस्मरण झालंय हो, विसरलोय कुठेतरी हे सगळं. आणि मग जे निराकारवादी आहेत, तर्कवादी आहेत, ते स्वतःच्या ज्ञानाचे, काय म्हणतात ना त्याला, वाभाळे काढतायत स्वतःच्या ज्ञानाचेच. म्हणजे आपण काय त्याला म्हणू, आय एम सॉरी टू से, पण कुठेतरी मग काहीतरी स्वतःच्याच डोक्यानी आणि स्वतःच्याच कल्पनांनी, कारण तिथे कुठेतरी ओरिजिनल मूळ ज्ञानाचा अभाव आहे हो, म्हणून तसं सांगितलं जातंय. भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांनी प्रकट होत नाही अशा कोणत्या तरी वस्तूविषयी निष्कर्ष काढू शकतात किंवा मानसिक तर्काने कल्पना विलास करू शकतात, परंतु अशा मूर्खपणाच्या तर्काने श्रीकृष्णांना समजणे शक्य नाही.
अशा प्रकारे भगवंतांनी यांचं वर्णन केलेलं आहे आणि त्यांचं मूळ कोणीही जाणू शकत नाही. आणि म्हणून अनेक लोक श्रीकृष्णांची स्वरूप स्थिती जाणू शकत नाहीत. यास्तव अशा तर्कवादी ज्ञानी लोकांवर कृपा करण्यासाठी श्रीकृष्ण आपल्या अहैतुकी कृपेमुळे अवतरित होतात. भगवंतांनी असाधारण लीला केल्या तरीही मायाशक्तीमुळे प्रभावित झालेल्या या तर्कवाद्यांना वाटते की निर्विशेष ब्रह्म हेच परमश्रेष्ठ आहे. कारण त्यांना कुठेतरी साकारवादी नसतात, ते निराकारवादी आहेत. त्यांना त्या मूर्ती रूपामध्ये, त्यांना अर्च विग्रहाचं काहीच ज्ञान नाहीये. म्हणून ते भगवंतांच्या त्या ब्रह्मरूपाशी, म्हणून जे शंकराचार्यांचं आहे, पण तिथे त्यांनी पुरुषोत्तम, त्या तत्वाला पुरुषोत्तम मानलंय, भगवान मानलेलं आहे. मग जे कोणी निराकार आणि तर्कवादी आहेत ते अपूर्ण ज्ञानाने भगवंतांच्या अस्तित्वालाच मान्यता देत नाहीत. भगवंतांना पूर्णपणे शरण केलेले भक्तच केवळ भगवंतांच्या कृपेने जाणू शकतात की अशा असाधारण लीला करणारे स्वतः श्रीकृष्णच आहेत. भगवत भक्त हे परमेश्वराच्या ब्रह्म स्वरूपाची पर्वा करीत नाहीत. कारण आपल्या श्रद्धा आणि भक्तीमुळे ते तात्काळ भगवंतांना शरण जातात आणि श्रीकृष्णांच्या अहैतुकी कृपेमुळेच त्यांना श्रीकृष्णांचं ज्ञान होतं. भक्तांव्यतिरिक्त इतर कोणीही श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. म्हणून आत्मा म्हणजे काय आणि परमात्मा म्हणजे काय, तर ज्यांची आपण आराधना केली पाहिजे ते भगवान श्रीकृष्ण हेच आत्मा आणि परतत्व आहे. याचा महर्षी सुद्धा स्वीकार करतात. या परमात्म्याचाच आपण अंश आहोत. हा आत्मा परमात्म्याचाच अंश आहे. आणि म्हणून इथे कुठेतरी या तर्कवाद्यांना हे जाणणं गरजेचं आहे. पण ते ज्ञान आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. तिथे ती श्रद्धा नाहीये, ज्ञान नाहीये. अज्ञानापोटी ज्या काही काय म्हणतात ना, स्टेटमेंट्स केली जातात, वाक्य तयार केली जातात आणि तशा प्रकारे मग त्या गोष्टींना तितकं महत्व दिलं जातं. पण मूळ काय आहे हे जाणणं अत्यंत गरजेचं आहे. यो मामजमनादिं च वेत्ति लोकमहेश्वरम् असम्मूढः समर्थ्येषु सर्वपापैः प्रमुच्यते. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्म अनादि सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जन्म कर्मच मे दिव्यम योमा वेत्ती तत्वतः, की ज्याने भगवंतांचं जन्म आणि कर्म जाणलेलं आहे, जो भगवंतांना अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, परम तत्व, परम कारण, कारणांचं कारण, दिव्य असं कारण, हे प्रत्यक्ष भगवंत आहेत, पुरुषोत्तम. आणि म्हणून आपण बघतो इथे 7व्या अध्यायात 7.3 मध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्याणां सहस्रेषु कश्चित दत्यति सिद्धये. जे आध्यात्मिक साक्षात्कारात उन्नती करण्याचा प्रयत्न करीत आहेत ते साधारण मनुष्य नव्हे. आध्यात्मिक साक्षात्काराचं ज्ञान नसणाऱ्या लक्षावधी साधारण मनुष्यांपेक्षा ते श्रेष्ठ आहेत. परंतु आपले आध्यात्मिक स्वरूप जाणण्याचा वास्तविकपणे प्रयत्न करणाऱ्यांमध्ये जो श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान, अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचा स्वामी, अजन्मा म्हणून जाणतो, तो आध्यात्मिक साक्षात्कार झालेला अत्यंत यशस्वी मनुष्य होय. अशा अवस्थेत जेव्हा मनुष्याला श्रीकृष्णांच्या परमस्थितीचं ज्ञान होतं तेव्हा तो सर्व पापांपासून पूर्णपणे अलिप्त, पूर्णपणे मुक्त होतो. आणि म्हणून या भक्तीचा महिमा, की ज्याने भगवंतांना पुरुषोत्तम भगवान म्हणून अस्तित्वातील प्रत्येक वस्तूंचा स्वामी, जो अजन्म आहे, ज्यांचं कर्म जाणलेलं आहे, ज्यांना ज्यांचं प्रकट होणं ज्यांनी मान्य केलेलं आहे, अशा निश्चितच भक्ताचं वर्णन इथे केलेलं आहे. आणि त्याने जर हे तशा प्रकारे केलं की त्याला त्या प्रकारे श्रीकृष्णांच्या परिस्थितीचं, जेव्हा मनुष्याला या परिस्थितीचं ज्ञान होते तेव्हा तो सर्व पापापासून मुक्त होतो. कारण कुठेतरी हे ज्ञान महत्वाचं आहे. नक्की काय घडलेलं आहे याचा पुरेपूर ओरिजिनल जे आपल्या शास्त्रात, वेदात ज्याचा उल्लेख केलेला आहे ते ज्ञान अत्यंत महत्वाचं आहे. मग या ज्ञानातूनच आपण सगळं जाणण्याचा प्रयत्न करतो. हे जे काही सांगितलेलं आहे टप्प्याटप्प्याने आपण बऱ्याच गोष्टी क्लॅरिफाय करतो आहोत. मग इथे अज असं म्हटलेलं आहे भगवंतांना. अज म्हणजे अजन्मा. दुसऱ्या अध्यायात जीवांचे वर्णन केलेल्या अजय या शब्दापासून हा शब्द भिन्न आहे. सॉरी,
भौतिक आसक्तीमुळे वारंवार जन्म आणि मृत्यू होणाऱ्या जीवांहून भगवंत भिन्न आहेत. बुद्ध जीवात्मे देहांतर करीत असतात, कारण सगळं इच्छेने आहे. हो, इच्छेची ही जी छोटीशी सूड दिली आहे ना, ती टाकती आपल्याला वेगवेगळ्या युनिटमधून. कारण हे हवंय, ते हवंय, हे खायचंय, ते खायचंय, असे कपडे घालायचे, असं वागायचंय. त्या प्रकारे तुमचा जन्म निश्चित करतात. जेव्हा ते या भौतिक जगतात अवतरित होतात, भगवंतांबद्दल सांगितलेलं आहे, भगवंतांचा देह कधीच बदलत नाही. ते जेव्हा अवतरित होतात ते सुद्धा ते अजन्म म्हणूनच येतात. म्हणून 4थ्या अध्यायात म्हटले आहे की भगवंत आपल्या अंतरंगा शक्तीमुळे कधीही अपरा प्रकृतीच्या अधीन होत नाही, तर ते सदैव परा प्रकृतीच असतात. कारण ही जी परा प्रकृती आहे ही या जड प्रकृतीच्या कित्येक पटीने दूर आहे आणि या सगळ्याच्या पलीकडे आहे. म्हणून आपण जेव्हा म्हणतो या सगळ्या सृष्टीचा प्रलय होईल, अनेक ब्रह्मांड त्याच्यामध्ये सगळ्या प्रलयामध्ये सगळं नष्ट पावेल, परंतु ही जी परा प्रकृती आहे ना, ती मात्र त्याला काहीही होणार नाही. कारण ती भगवंतांची आध्यात्मिक प्रकृती आहे. जे भगवंतांचं स्थान आहे, जिथे भगवंत प्रेझेंट आहेत, भगवंत उपस्थित आहेत, अशा त्या प्रकृतीला काहीही होणार नाही. म्हणूनच अपरा आणि परा, या अपरा ही जी भगवंतांची कनिष्ठ प्रकृती आहे, आणि म्हणूनच ही जी जीव आहे, ही जी एंटिटी आहे, लिव्हिंग एंटिटी, हा जो जीव आहे, हा जीव कुठेतरी याचा उपभोग घेण्यामध्ये गुंग झालेला आहे. आणि म्हणूनच या मटेरियल जगामध्ये स्वतःला गुंफून गुंफून घेतलं जात आहे. या श्लोकामधील वेत्ती लोक महेश्वरम शब्द दर्शवतात की भगवंत सर्व विश्वाचे लोकाचे स्वामी आहेत. हे मनुष्याने जाणले पाहिजे. भगवंत सृष्टीच्या पूर्वीही अस्तित्वात होते आणि ते आपल्या सृष्टीहून भिन्न आहेत. सर्व देवदेवतांची निर्मिती या भौतिक जगतातच झाली बघा. परंतु भगवान श्रीकृष्ण अजन्मा आणि म्हणून ब्रह्मदेव आणि शंकर इत्यादींसारख्या मोठमोठ्या देवतांहूनही ते भिन्न आहेत. आणि ब्रह्मदेव, शिव आणि सर्व देवतांची त्यांनीच निर्मिती केल्यामुळे ते सर्व लोकांचे महेश्वर आहे. सर्व लोक महेश्वरम. ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघणार आहोत, संपूर्ण चराचर ज्यांच्या ठाई आहे, तिथे शिव ब्रह्मा यांचंही आपल्याला अस्तित्व हेही तिथेच उपस्थित आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून ज्यांची निर्मिती ही भगवंतांपासूनच झालेली आहे. साधारण तोच पॅरेग्राफ दिलेला आहे. तरी आपण शेवटच्या पॅरेग्राफ मधल्या आध्यात्मिक गुरुबद्दल निश्चित, मग बऱ्याच ठिकाणी हे ज्ञान आपण घेतो, हे सगळं जाणण्याचं, कारण कुठेतरी मग सकाम कर्मात अडकलेली व्यक्ती ही कुठेतरी त्या अभिलाषेपोटी असते. पण हे जे काही मी सांगते की हे श्रेष्ठ ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. आणि भगवंताला जन्म कर्म, भगवंतांना कशा प्रकारे जो जाणू शकतो, मग हा जो भक्त आहे हा निश्चितच योग्य अध्यात्म गुरुची निवड करतो. आणि ती निवड केलेली अत्यंत योग्य असावी, जेणेकरून ते जे काही ऍडव्हान्स, जे काही प्रगत ज्ञान तुम्हाला हवं ते निश्चितच मिळण्यासाठी ती गोष्ट महत्वाची असते. भगवद्गीतेतील 6व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे जो भगवंतांच्या आदेशानुसार आपले कर्म कर्तव्य म्हणून करतो आणि जो आपल्या कर्मफलांची अपेक्षा करीत नाही, अनाश्रित कर्मफलम, तोच वास्तविक संन्यासी आहे. भगवंतांच्या आदेशानुसार जे कोणी कर्म करतो तोच खरा संन्यासी आणि योगी होय. बोंधू, योगी आणि संन्याशाचा वेश परिधान करणारा मनुष्य खऱ्या अर्थाने नास्तिक किंवा योगी होऊ शकत नाही. कारण मिथ्याचार नकोय हो भगवंतांना. बाहेर भगवी वस्त्र धारण करून लोकांना गंडवलं जाऊ शकतं, पण मनाचं काय हो? त्या मनाला कोण नियंत्रित करणार आहे? कारण ते वासनेच्या आहारी कधीही जाऊ शकतं पटकन. मग तरीही काल भगवंतांनी सांगितलंय की मग योगक्षेम वहाम्यम, मग हे जे क्षेम आहे हे भगवंत बघतायत. भगवंत निश्चितच या सगळ्या भक्तीचा भगवंत निश्चितच विशेष प्रकारे त्याचं प्रिझर्वेशन करतात आणि त्याचे जपणूक केलेली असते. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो आपल्या मनाचं नियंत्रण करतोय, ज्याने मनाला, इंद्रियांना, आपल्या बुद्धीला पूर्णपणे आपल्या कयात आणलेला आहे, असा जो आहे हा सर्वश्रेष्ठ योगी आहे. अनाश्रित कर्मफलम, तोच वास्तविक संन्यासी आहे. कारण तो आपल्या
कर्मफळांची अपेक्षा करत नाही, कुठल्याही त्या बंधनातही तो अडकत नाही. आणि म्हणून तो खऱ्या अर्थाने संन्याशी हा योगी आहे. परंतु भोंदू योगी किंवा संन्यासाचा वेश धारण करणारा मनुष्य खऱ्या अर्थाने संन्यासी किंवा योगी असू शकतच नाही, कारण तिथे सगळा मिथ्याचार भरलेला आहे. हो, भगवी वस्त्र धारण करलोय, हातात कमंडलू घेतलंय, पण एका हातामध्ये काय मोबाईल, काही सिगरेट वगैरे ओढण्याचा विचार. हो, हे किती चुकीचं आहे. आणि म्हणूनच अशी व्यक्ती हे निश्चितच संन्यासी तर होऊ शकतच नाही, परंतु हे हे कुठेतरी स्वतःची इंद्रिय तृप्ती, म्हणजे त्या फक्त दाखवण्यासाठी त्या गोष्टी अशा कुठेतरी बाह्य रूपाने अवतरल्या, ऍक्सेप्ट केल्या जातात, पण आतलं काय, त्या मनाचं काय, त्याला कधी कंट्रोल मध्ये आणणार आहे, त्याला नियंत्रित करणं महत्वाचं आहे. बुद्धिर्ज्ञानमसम्मोह क्षमा सत्यं दमः शमः सुखं दुःखं भवो भावो भयं चाभयमेव च अहिंसा समता तुष्टिस्तपोदानं यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विदः. हरे कृष्ण प्रभुजी. दोन्ही याचा मिळून तात्पर्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बुद्धी, ज्ञान, संशय आणि मोह यातून मुक्तता, क्षमा, सत्यता, इंद्रिय संयमन, मनोनिग्रह, सुख आणि दुःख, जन्म मृत्यू, भय निर्भयता, अहिंसा, समता, संतुष्टी, तपस्या, दान, यश आणि अपयश इत्यादी जीवांचे सर्व विविध गुण माझ्याद्वारेच उत्पन्न झाले आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून हे आता गुण, मग जसं आपण 13व्या अध्यायापासून सुरू करू, तर बऱ्याच वेळेला मग 13व्या अध्यायामध्ये या गुणांचा कुठेतरी उल्लेख आहे, आधीच्याही काही अध्यायांमध्ये आहे. मग हे जे दुसऱ्या अध्यायामध्ये जसं आपण म्हटलं की एक स्थिताधीर मुनी हा कसा असू शकतो, मग त्यांनी कशी स्वतःवरती नियंत्रण आणलंय, कशी बॅलन्स केलंय, कसं स्वतःला बॅलन्स केलंय, कशा प्रकारे तो भगवंतांच्या दृढ श्रद्धेमध्ये स्थिताधीर मुनी, हो, ते मन इतकं स्थिर केलेलं आहे, इतकं स्थिर केलेलं आहे की काहीही झालं, जग इकडचं तिकडे झालं तरी ते ध्येय, ती दृढता कुठेही हलणार नाही. भगवंतांवर दृढ श्रद्धा आहे, मग त्या श्रद्धेला थोडं सुद्धा कमी पडणार नाही. तो भक्तच फक्त हे करू शकतो. आणि म्हणून या भक्ताचे हे गुण दिलेले आहे. हे सगळं भगवंतांच्या द्वारे याची उत्पत्ती झालेली आहे, जिथे आपण प्रत्येक याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आपण 2-2 वाक्य प्रत्येकाची घेऊ शकतो. जीवांचे विविध गुणधर्म, मग ते चांगले असो अथवा वाईट, सर्व भगवान श्रीकृष्णांनीच निर्माण केलेले आहे आणि त्यांचं वर्णन श्लोकामध्ये करण्यात आलेलं. मग म्हणून प्रत्येक सुख दुःख, मग सुख पण आणि दुःख पण, हो, जिथे गवताचं पातही हलत नाही, हो, भगवंतांच्या इच्छेशिवाय, तिथे जे काही दिलंय ते भगवंतांचंच दिलेलं आहे. म्हणून त्या भगवंतांनाच ती प्रार्थना करणं की की दुःख आहे, पण त्या दुःखाला कसं पचवायचं आहे, आणि ती ताकद आणि ते सगळा बॅलन्स कसा मिळवायचा हे ज्ञान मात्र भगवंत निश्चित देतात. आणि त्या ती प्रार्थना निश्चित भगवंतांना पोचते, जेव्हा त्या प्रकारे त्या स्वरूपामध्ये ते जाणलं जातं. आणि म्हणून या प्रत्येक गोष्टीचं की बुद्धी म्हणजे यथार्थ दृष्टीने विश्लेषण करण्याचं सामर्थ्य होय, आणि ज्ञान म्हणजे चेतन आणि जड पदार्थ वस्तूंना तत्वतः जाणणं होय. बुद्धी म्हणजे काय की बुद्धिमान, मग कुठेतरी अनालिसिस करायचा असतो, कुठेतरी स्वतःचं ज्ञान वापरून त्या गोष्टी करायच्या असतात. मग जड पदार्थ, आणि जसं ज्ञान म्हणजे काय, तर चेतन आणि जड पदार्थ यांच्या विषयीच जाणण्याचं आपण जे म्हटलेलं आहे की ज्या सत आणि असत या वस्तूंविषयी, या गोष्टींविषयी जाणलं जाते. आणि म्हणूनच कशा प्रकारे हे ते केवळ पदार्थांशी संबंधित असते, म्हणून या ठिकाणी या शिक्षणाचा ज्ञान म्हणून स्वीकार करण्यात आलेला नाही. ज्ञान म्हणजे चेतन आणि पदार्थ यामधील भेद जाणणे होय. आधुनिक शिक्षणामध्ये आत्मज्ञानाचा समावेश नाही. या शिक्षणामध्ये केवळ भौतिक तत्वे आणि शारीरिक गरजांकडे विविध विशेष ध्यान दिले जाते, म्हणून शारीरिक ज्ञान पूर्ण नाही. मग फक्त एक्सरसाइज, योगा, प्राणायाम इतकंच नाही, हो. भगवंतांचं ते नामस्मरण करणं आणि भगवंतांच्या लीला जाणणं, त्यांची पुस्तकं, प्रभुपादांची अनेक पुस्तकं आहेत ज्याचं वाचन आपण त्याच निमित्ताने, बरेच जे नियमित येणारे प्रभूजी आहेत, खूप खूप
कशा प्रकारे आपल्याला त्यांना जाणायचं आहे. तर हे जाणणं, एक सेकंद द्या मला. आणि म्हणून हे ज्ञान, ज्या ज्ञानाचं महत्व आपण आधीही जाणलेलं आहे, म्हणून हे भेद जाणणं, मग भौतिक आध्यात्मिक जगताचा जसा भेद जाणलेला आहे, तसं भौतिक तत्व आणि शारीरिक गरजांकडे विशेष जे ध्यान देणारे आहेत. कारण जे कुठेतरी फक्त शरीर या भावनेशी निगडीत आहे, कारण ते कुठेही आत्मसाक्षात्काराकडे वळलेले नाहीये, ते शरीर या भावनेशीच निगडीत आहे. मग तिथे कुठेतरी ते ज्ञान परिपूर्ण नाही. मग तिथे अनेक अगदी डिग्र्या घेतलेल्या असतील, 50 डिग्र्या मागे लागलेल्या असतील, पण जिथे कुठेतरी ते ज्ञान अपूर्ण कशा पद्धतीने, तिथे त्या ज्ञानाचा अभाव कुठल्या प्रकारचा आहे. शैक्षणिक ज्ञान भले भरपूर डिग्र्यांचं असू दे, परंतु जिथे भगवंतांनाच जाणलं जात नाही, मग वेदांचा शास्त्रांचा अभ्यास केला जातो, परंतु त्या भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाही, ही गोष्ट कुठेतरी खूप कॉन्ट्रॅडिक्टरी. आणि म्हणून अशा ज्ञानाला परिपूर्ण म्हटलेलं नाही. कारण जे जे ज्ञान तुम्हाला ग्रॅटिट्यूड शिकवतंय, तुम्हाला कृतज्ञता, कारण फक्त अहमभाव, मी सगळीकडे आहे हो, त्या मीला बाजूला ठेवलं तरच ती तरच त्या आत्म्याला जाणू शकाल हो. तो रथ वारंवार आठवा. जे घोडे म्हणजे 5 इंद्रिय आहेत, घोड्यांचा लगाम पकडलाय त्या मनाने, त्या मनाच्या दोऱ्या पकडल्यात त्या बुद्धीने, आणि त्या बुद्धीला बुद्धी कोणाच्या स्वाधीन आहे, तर त्या आत्म्याच्या स्वाधीन आहे. पण त्या आत्म्याकडे लक्षच नाहीये हो. जसा तो परमात्मा सुद्धा बघतोय. कठोपनिषदामध्ये खूप सुंदर आकृती आहे, जसा 13व्या अध्यायामध्ये आपण उल्लेख करणार आहोत. भगवंत बघतायत सगळं, पण इथे लक्षच नाही. आम्ही आमचं खाण्यात दंग झालेलो आहोत. मग अशाच प्रकारे इतर हे गुण आहेत. असममोह, कशा प्रकारे असममोह हा असतो. त्यानंतर इंद्रिय निग्रह म्हणजे मोह टाळणे, इंद्रियांना नियंत्रित करणे. भव किंवा जन्म देहाशी निगडीत आहे. मग कशा प्रकारे आपण या थोड्याशा वेगळ्या गोष्टीविषयी जाणूया. भव किंवा जन्म हा देहाशी संबंधित आहे. आत्म्याचा विचार केलास आत्म्याला जन्मही नसतो आणि मृत्यूही नसतो, आणि याबद्दलची चर्चा आपण भगवद्गीतेच्या प्रारंभीच दुसऱ्या अध्यायात केली आहे. जन्म आणि मृत्यू हे या भौतिक जगतातील मनुष्याच्या देहाला लागू आहे. भविष्य काळाबद्दल चिंता केल्याने भय निर्माण होते. कृष्ण भावना भावित मनुष्याला मुळीच भय नसते, कारण त्याला आपल्या कर्मामुळे निश्चितच आध्यात्मिक विश्वाची, भगवत धामाची प्राप्ती होणार असते. कारण तो त्याच भावनेमध्ये असतो हो, की पटापट की आपण या कृष्ण भावनेमध्ये आहोत आणि कुठल्याही गोष्टींची आपल्याला बांधिलकी नाहीये. जे करणार आहोत ते सगळं भगवंतांसाठी करणार आहोत, त्यामुळे त्याला कुठलंही भय मनामध्ये नसतं. इतका असता बिनधास्त म्हणजे तो वैष्णव आणि ते विभूती, की मनावर कुठलं दडपणच नाही हो, कुठल्या कर्मफळाची त्यांना अपेक्षाच नाहीये. ते कर्म केलं जातं हे भगवंतांसाठी केलं जातं. आणि म्हणूनच त्याला त्या आध्यात्मिक विश्वाची, त्याला त्या भगवत धामाची प्राप्ती होणार असते. आणि अशा प्रकारे या भक्ताचं वर्णन केलेलं आहे. मग या सगळ्या कुठेतरी या सगळ्या गुणांचं हे अहिंसा म्हणजे काय, समता म्हणजे राग आणि द्वेष याच्यातनं मुक्त होणं, कुठेतरी समतोल साधणं, आणि या आसक्ती मधनं बाहेर येऊन स्वतःला अनासक्त करून भगवंतांच्या आसक्तीमध्ये, कृष्णाविषयीच्या, कृष्णांबद्दलच्या आसक्तीमध्ये स्वतःला समरस करावं, हे सगळं अत्यंत महत्वाचं आहे. तुष्टी म्हणजे मनुष्याने अनावश्यक कर्म करून अधिकाधिक भौतिक वस्तूंचा संग्रह करण्यास उत्सुक असू नये. कपाटामध्ये साड्या आहेत भरपूर, तरी उद्या लग्न आहे, अहो मी काय घालू, माझ्याकडे साडीच नाहीये. किती किती मिळणार, किती किती अनावश्यक भौतिक वस्तू, किती किती तो, कारण मनुष्य आहे हो, शेवटी आपण सगळेच या प्रपंचात आहोत. आणि आपल्या सगळ्याला कुठेतरी वरखाली वरखाली ही गोष्ट होत असते, पण तेच कुठेतरी टाळायचंय, तेच कुठेतरी जाणायचं. मग जेव्हा मी तुम्हाला विचारते ना, की जेव्हा आपण पुढील काही अध्याय घेऊया आणि प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन जेव्हा मी तुम्हाला विचारते, तेव्हा ही तुष्टी बघा, या तुष्टीवरती, की अनावश्यक कर्म करून अधिकाधिक भौतिक वस्तूंचा संग्रह करण्यास उत्सुक असू नये. कारण ते उगीच सेन्स ग्रॅटिफिकेशन असतं, त्या इंद्रिय विषयीची आसक्ती असते. मग तीच तर कुठेतरी टाळायची आहे, त्याच्यावरच विजय मिळवायचा आहे, की समाधान, तो बॅलन्स, की नाही मी माझ्यातलं काढून दुसऱ्याला देण्याची तेवढी प्रवृत्ती वाढवावी, की जेणेकरून नाही मी फक्त मलाच मिळेल ही जी प्रवृत्ती आहे, ही सगळी रजोतमो गुणाची आहे. मग आपल्याला जेव्हा 14वा अध्याय जाणायचा तेव्हा अजून आपण सखोलपणे हे जाणू. मग दान कसं करावं किंवा कुठल्या प्रकारचं, तर खूप सखोल न जाता या सगळ्या गोष्टी तुम्ही तात्पर्य पुन्हा एकदा वाचू शकता. तर हे सगळे प्रत्येक गुणांचं वर्णन दिलेलं आहे.
आणि म्हणूनच आपल्याला जे जे शुभ किंवा अशुभ आढळतं त्याचं मूळ श्रीकृष्ण आहे. जी गोष्ट श्रीकृष्णांमध्ये नाही ती गोष्ट स्वतःहून या भौतिक जगतात प्रकट होऊच शकत नाही. सगळ्याच मूळ हे भगवंतच आहेत स्वतःहून. मोठे सायंटिस्ट सगळं असं क्लेम करतायत, मग प्रत्यक्ष आपण आता सुद्धा बघा की आपण जे नासाचं सॉरी आपण जे इस्रो मधले डॉक्टर त्यांनी त्यांचं ओपिनियन जे मेन त्यांनी सांगितलं की त्यांनी वेदांविषयी शास्त्रांमध्ये याचा बेस सांगितला. हो, कुठेतरी मूळ कुठे आहे शेवटी सगळ्याचं उत्पत्ती करतोय, पण ते ते ज्ञान कुठून आलंय? कारण आपण भगवंतांच्या स्वभावाचे आहोत. हो, म्हणून आपण ते करू शकतोय, ती क्षमता आपल्यामध्ये आहे. ती देण कोणाची आहे? पण ती भगवंतांची आहे. पण ते ग्रॅटिट्यूडच विसरलोय. हो, ती कृतज्ञता विसरलोय आपण. सगळं अहम मध्ये गेलंय. अहम, तो अहम आहे ना, तोच कुठेतरी बाजूला काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. हेच प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन, यालाच ज्ञान म्हणतात. सर्व वस्तू निरनिराळ्या अवस्थांमध्ये अस्तित्वात आहेत हे आपापल्या जरी आपल्याला जरी माहीत असले तरी या सर्व गोष्टींचं उगमस्थान श्रीकृष्णच आहेत याची अनुभूती आपल्याला झाली पाहिजे. त्याच्यासाठी तो अहम बाजूला ठेवला पाहिजे, तरच ते जाणू शकतो, तरच आपण त्या स्तराप्रत उन्नत होऊ शकतो. मग कोण जाणू शकतंय किंवा कोणी प्रयत्न केलाय, कोणी जाणू शकलंय? जे भगवंतांपासून आहे ते तरी जाणतायत का भगवंतांना? अहो, जेव्हा देवकी मातेच्या उदरामध्ये, देवकी मातेच्या गर्भामध्ये भगवंत प्रकट झालेले आहेत. मग जसं आधी भगवंतांच्या जन्माची जी कथा आपण, की मग प्रकट भगवंतांचा जन्म असा ज्याचं जे प्रगट हे दिव्य प्रकारे प्रकट झालेले आहेत. हे वसुदेवाच्या मनात, वसुदेवाच्या हृदयात, देवकी मातेच्या मनातून तिच्या हृदयात, आणि मग त्याप्रमाणे त्या बाल्य स्वरूपात त्यांनी वसुदेवांना तिथे दृष्टांत दिलेला आहे. आधी परमात्मा स्वरूपात आलेले, मग वसुदेवांच्या विनंतीवरून त्यांनी आपले पालक सिलेक्ट केले. हो, तुम्हा आम्हाला आहे का? हो, आपल्याला त्या योनीमध्ये आपण फिरतोय कारण आपल्या इच्छा आपल्याला संपतच नाही. आपल्याला हे हवंय, ते हवंय, हे खायचं, ते पाहिजे. मग त्यामुळे आपणच आपल्या त्या कर्मबंधनात अडकतो. पण भगवंत हे आध्यात्मिक आहे. तो म्हणून तर चौथ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की त्या काळी तूही होतास, पण ते तुला आठवत नाहीये, मला माहितीये तू काय होतास. कारण तिथे विवस्वानांना जेव्हा गीता हजारो लाखो वर्षापूर्वी सांगितली, तेव्हा निश्चितच तिथे भगवंत त्याच मूळ स्वरूपात होते, ज्या मूळ स्वरूपात त्यांनी द्वापार युगात सांगितले. आणि म्हणूनच ते फक्त प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहे. भगवंताचं हे तत्व आहे आणि भगवंत प्रकट होत आहे त्या दुष्टांचा नाश करण्यासाठी, धर्माची. कारण जिथे आता आपण बघणार आहोत भागवतामध्ये, आपण आजही भागवतांचा क्लास आहे 7 वाजता, तर जिथे जिथे कल्की अवतारापर्यंत सांगितलेलं आहे, पुढे जाऊन आपल्याला याही गोष्टीबद्दल जाणायचंय. पहिल्या स्कंदामध्येही याचा उल्लेख आहे पुढे पुढे, की मग ह्या कल्कीचा अवतार सुद्धा घेतलेला आहे पुढे जाऊन, जिथे धर्माचा. आपण आता या पहिल्या 5-10 हजारामध्ये आहोत म्हणून. हो, 4,32,000 वर्षापैकी आत्ताशी 5,500 वर्ष झाली आहेत, 5,500-6,000 वर्ष झाली आहेत. अजून तेवढी 4,00,000 जी काही आहेत, 25,000 वर्ष तेवढी आहेत. पण आपण या सुरुवातीच्या काळात आपण नशीबवान, आपण तेवढे खरोखर फॉर्च्युनेट आहोत की आपल्याला त्या काळामध्ये, की अजूनची 10 वर्ष, निकटच्या 10 वर्षामध्ये ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या बऱ्याच कंट्रोलमध्ये आहेत. पण नंतर हे इतकं प्रकोपाला जाणार आहे की मग याची कल्पनाच करू शकत नाही की कलियुगामध्ये काय होणार आहे. ज्याचं चित्र आपल्याला हळूहळू दिसतच आहे. हो, सगळं. आणि म्हणून या सगळ्यामध्ये प्रकट होणं भगवंतांचं हे जाणायचंय. मग आता भगवंत म्हणतायत, महर्षय सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता येषां लोक इमाः प्रजाः. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच म्हणून कंसामध्ये मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात. आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण बघतो तात्पर्य वाचता प्रभूजी, वाचा आहे छोटं हो तात्पर्य आहे, वाचतो. त्याच्यातनं हो कळेल की वाचतो. हरे हो कृष्ण. वाचतो. तात्पर्य. भगवंत या श्लोकात विश्वातील प्रजेची मूळ वंशावळ सांगत आहेत. ब्रह्मदेव हा भगवंताचा हिरण्यगर्भ नामक शक्तीपासून जन्मलेला सर्वप्रथम जीव होय. ब्रह्मदेवापासून 7 महर्षी, त्यांच्या पूर्वी सनातन, सनत आणि सनत कुमार हे 4 महर्षी आणि मनु प्रकट झाले. या 25 महर्षींना संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे प्रजापती असे म्हटले जाते. ब्रह्मांडे असंख्य आहेत आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये असंख्य ग्रहलोक आहेत आणि प्रत्येक ग्रहलोक वैविध्यपूर्ण योनींनी परिपूर्ण आहे. या सर्वांचा जन्म या 25 प्रजापतीपासून झाला आहे. ब्रह्मदेवानी प्रथम देवतांच्या गणनेनुसार 1000 वर्षे इतकी तपश्चर्या केली आणि नंतर श्रीकृष्णांच्या कृपेमुळे त्यांना सृष्टीची निर्मिती कशी करावी हे ज्ञान प्राप्त झाले. ब्रह्मदेवापासून सनंदन, सनातन आणि सनत कुमार, नंतर रुद्र आणि नंतर सप्तर्षी प्रकट झाले. या प्रकारे भगवंतांच्या शक्तीपासून सर्व ब्राह्मण आणि क्षत्रियांची उत्पत्ती झाली. ब्रह्मदेवांना पितामह म्हणतात, तर श्रीकृष्णांना प्रपितामह असे म्हणतात. हे भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायात सांगितलेले आहे. 11.39. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. खूप सुंदर ज्ञान आहे हे. हे अधिक सखोल आपल्याला भागवतामध्ये जाणता येईल, जिथे आपण 4 कुमारांविषयी की ज्यांना भगवंतांविषयी, मग हे सगळे भगवंतांच्या इच्छेतून निर्माण झालेले आहेत. कारण ब्रह्मदेव जे ब्रह्मा जे आहेत, जे भगवंतांच्या, मग जे महाविष्णूचं तत्व आपण म्हणतो, जे कर्णोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, जे कर्णोदकशाही विष्णू जे आहेत ते महाविष्णूचं तत्व आहे. आणि त्यांच्यापासून, मग त्यांच्या बेंबीतल्या कमळापासून, त्या कमळावरती ब्रह्माची निर्मिती झालेली आहे. त्यांच्यापासून ब्रह्मा हे जीव तत्व आहे. म्हणून जे असंख्य जीव, मग हा ब्रह्मांचा जन्म मिळू शकतो. ज्या प्रकारे ज्या ज्या उन्नती म्हणजे तितक्या स्तरापर्यंत जो जीव जाऊ शकतो त्यांना ब्रह्माचा जन्म मिळू शकतो. अशी ही ब्रह्मांची उत्पत्ती ही भगवंतांपासून आहे. आणि मग ब्रह्मांनी या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. पण ब्रह्मदेवापासून मग 7 महर्षी, मग त्यांच्यापूर्वी सनक, सनातन आणि सनत कुमार, हे 4 कुमार, नंतर मनु प्रकट झाले, ब्रह्मांचे पुत्र, हे सगळे ब्रह्मांचे पुत्र. आणि मग त्यांनी त्यांनी प्रजापती, मग त्यांनी मानव जातीची निर्मिती केलेली आहे. मग मनु, जसं आपण इक्ष्वाकू बघितलं, जसं आपण बघितलं विवस्वान, मनु आणि इक्ष्वाकू, त्याप्रमाणे तशाच प्रकारे मग हे मनु सुद्धा अनेक प्रकारचे आहेत. मग याविषयी बरंच सखोल ज्ञान आहे, जे तुम्हाला निश्चित अजून मी आपल्याला एक क्लास घेता येईल याच्यावरती, की निश्चितच हे ज्या जे जिथपासून उत्पत्ती झालेली आहे, मग ते जे मूळ आहे ते कुणालाच ठाऊक नाही. तर इथे मतितार्थ एवढाच आहे की कुणालाच भगवंतांचं ते मूळ ठाऊक नाहीये, कारण भगवंतांपासूनच सगळ्यांची उत्पत्ती झालेली आहे. हे सर्वच भगवंतांपासून आहेत. म्हणून ब्रह्मा हे जरी पितामह म्हटलंय भगवंतांनी, तरी भगवंत हे प्रपितामह आहेत. ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती ही भगवंतांच्या आज्ञेनीच या सृष्टीची निर्मिती केली. आणि म्हणून पितामह हे जरी असले तरी बीज देणारे पिता कोण आहेत, तर ते आपले भगवंत आहेत. सृष्टी ही माता म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे यांच्यापासून मग ब्रह्मांनी या सृष्टीची त्यांच्या आदेशानुसार मग ते ज्ञान मिळालेलं आहे. आणि तितक्या स्तराप्रत उन्नत होऊन ब्रह्मदेवांनी, मग त्यांनीही महाविष्णूच्या तत्वावरती कठोर अशी तपश्चर्या केली आहे, भगवंतांचं तप, की जेणेकरून जे काही, मग आपण 17व्या अध्यायात सुद्धा याचा उल्लेख ओम तत्सत हे जेव्हा म्हणू, तेव्हा या ब्रह्मांनी या गोष्टीचा उच्चार केलाय. जसं ज्यांनी हॅलो फोनचं ज्यांनी निर्मिती केली आहे, त्यांनी जसं हॅलो म्हटलं, ते हॅलो शब्द तो प्रचलित झाला, तो हॅलोच म्हणताय. तशाच प्रकारे ब्रह्मदेवांचं मग त्याच प्रकारे सगळ्यांनी ते अनुसरित केलेलं आहे. अशा इथे मतितार्थ सांगण्याचा, की या सगळ्यांपासून जरी या सगळ्यांची उत्पत्ती ही भगवंतांपासून आहे. आणि म्हणून कोणीही भगवंतांचं, देवी देवता ना महर्षी ना सप्तर्षी, मनु रुद्र
सप्तगण हे कुणीही भगवंतांचं मूळ जाणू शकत नाही, ज्यांची उत्पत्तीच भगवंतांपासून आहे. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. त्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योगी शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते. तो अन्यत्र अनन्य अं, अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्यांनी हे मान्य, मग एक भक्त हो, पुन्हा त्या भक्ताचाच उल्लेख येतो की ज्या अनन्य भक्तीमध्ये कोण, त्या भगवान रूपाशी तो भक्तच निगडीत आहे हो. मग जे ब्रह्म परमात्मा हे स्तरास्तराने जाऊ शकतात, परंतु त्यांनी त्या भगवंतांच्या अस्तित्वाला अजून जाणलेलं नाहीये, पूर्णपणे त्यांच्याशी जुळले गेलेले नाहीये, जोडले गेलेले नाहीये. जे योग आहे, हा जो योग आहे ना, तो भगवंतांशी जोडला जाणार आहे. आणि म्हणून जसं आपण म्हटलं, कर्मातून भक्ती, ज्ञानातून भक्ती, तसं या भक्तीच्या मार्गातून भक्ती, या भक्ती मार्गावरची भक्ती ही अत्यंत अवीट आहे. आणि म्हणून ती अनन्य भक्ती आहे. ही अनन्य भक्ती की मग भगवंत म्हणतायत, मन्मना भव मद्भक्तो मद्या जिन्माम नमस्कुरु मामे वैश्यसी कौंतेय मात्मानं मत परायण. की तुझं मन बुद्धी ही माझ्यावरती पूर्णपणे केंद्रित कर आणि माझं माझं मला नमन कर, माझी पूजा कर. म्हणजे भगवंत प्रत्यक्ष एक मार्ग दाखवतायत, तो स्वतः स्वमुखातून भगवंत हे सांगतायत. हे अर्जुनाने याही अध्यायात जाणून उल्लेख आहे याचा पुढे. ज्या 12व्या अध्यायामध्ये मग आपल्याला त्या अनन्य भक्तीला पण जाणायचंय, साधना भक्ती काय आहे हे आपल्याला पुढे जाऊन जाणायचं आहे. मग भक्तीच्या अजून पण पुढे उल्लेख येतो, रागानुगा भक्ती आहे. मग जिथे अगदी ज्या गोपी आहेत, जी राधाराणी आहे गोपींपैकी, ती किती निकट आणि किती भगवंतांशी निगडीत आहे, ती रागानुगा भक्ती हो. मग ज्या जे जे सालोक्य मुक्ती, मग अशा प्रकारे भगवंतांशी नातं जोडून की मग कुठले रस, तर वात्सल्य रस, साख्य रस, दास्य रस, माधुर्य रस आणि कशा प्रकारे शांत रस, हे सगळे शांत, साख्य, दास्य. एक सेकंद द्या, मी एकच फोन घेते, क्षमस्व. क्षमस्व. आणि म्हणूनच भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे की या अनन्य भक्तीविषयी, मग जो अनन्य भक्त, मग जसं मी आता सांगत होते की हे ज्ञान बरंच पुढच्या लेवलचं आहे. नक्कीच तुम्ही पुढे जाऊन जेव्हा ईशोपनिषद, भक्ती रसामृत सिंधू आणि उपदेशामृत या पुस्तकांचं जेव्हा पठण करा, खूप सुंदर पुस्तक आहे. रूप गोस्वामींनी याच्यावरती जे वर्णन केलेलं आहे भक्ती रसामृत सिंधू मध्ये, अत्यंत सुंदर, अत्यंत सुंदर. म्हणजे भक्ती ही इतकी इतकी अवीट आणि इतकी इतकी सुंदर असू शकते, हे याचं अतिशय अप्रतिम वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मग ती अनन्य भक्ती आणि मग त्याचेही भक्तीचे प्रकार आपल्याला पुढे अजून जाणता येतील. या ब्रह्मांडांच्या संचलनासाठी अनेक देवदेवता सर्व लोकांमध्ये नियुक्त केलेले आहेत. आणि त्यामध्ये ब्रह्मदेव, शंकर, चतुष्कुमार आणि इतर प्रजापती हे प्रमुख आहेत. ब्रह्मांडातील प्रजेचे अनेक पूर्वज आहेत आणि या सर्व पूर्वजांचा जन्म भगवान श्रीकृष्णांपासून झाला. भगवान श्रीकृष्ण हे सर्व पूर्वजांचेही मूळ पूर्वज आहेत. भगवंतांच्या ऐश्वर्यापैकी ही काही ऐश्वर्य आहे. जेव्हा मनुष्याचा यांच्याविषयी दृढ विश्वास होतो, तेव्हा मोठ्या श्रद्धेने आणि निस्संदेह होऊन तो श्रीकृष्णांचा स्वीकार करतो आणि भक्तीमध्ये युक्त होतो. भगवंतांच्या प्रेममयी भक्तीमध्ये गोडी वृद्धिंगत करण्यासाठी हे सर्व सविस्तर ज्ञान आवश्यक आहे. श्रीकृष्ण कसे महान आहेत हे जाणून घेण्यामध्ये मनुष्याने दुर्लक्ष करू नये.
कारण श्रीकृष्णांचा महिमा जाणल्याने प्रामाणिकपणे भक्ती करण्याचा निश्चय निर्माण होतो. बघा, कारण मग जिथे ते ज्ञान महत्वाचं आहे. म्हणून मी प्रत्येक वेळी उल्लेख करताना सांगते की भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. कारण मनामध्ये श्रद्धा असल्याशिवाय, ती श्रद्धा कुठे आहे? ती श्रद्धा म्हणजेच दृढ विश्वास आहे, भगवंतांप्रती विश्वास. सर्वम कृष्णार्पणम, जे केलेलं आहे, जी इच्छा, जसं आपण आधी म्हटलं की जरी इच्छा करण्याची सूट भगवंतांनी दिलेली असली तरी ती इच्छा भगवंतांच्या अधीन आहे. हो, तुम्ही केलेली इच्छा मान्य होणं हे सुद्धा भगवंतांवर अवलंबून आहे, तरच ते होणार. उपद्रष्टा आणि अनुमंता, अनुमतीशिवाय काहीच होणार नाहीये. म्हणून ते ज्ञान, श्रीकृष्णांचं ते महत्व, कृष्ण कोण आहेत मग नक्की जाणा. मनात प्रश्न असू द्या, मनात शंका असू द्या, त्या शंकांचं निरसन करून घ्या. त्याच्यासाठी ते ज्ञान गरजेचं आहे. हो, म्हणून ते सविस्तर ज्ञान आवश्यक आहे. मग त्याला असंच चालढकल होत नका. कारण कसं होतं ना, मला एक दोन गोष्टी, खूप या गोष्टी जेव्हा नामनिष्ठ प्रभूजींनी काही उल्लेख केला होता की बरेच जण जे निराकार, तर्कवादी, मग ज्या गोष्टींना मान्यता देत नाहीत. अहो, मान्यता देत नाही ज्याचा अभ्यास केलाय का? पण तुम्ही तुम्ही एखादी तुमच्या अभ्यासाची गोष्ट असेल, सायन्स असेल, नाही नाही यांनी हे असं सिद्ध केलेलं आहे, यांनी हे असं मान्य, तुम्ही न चुकता, कारण तिथे तुमचा स्वार्थ असतो. हो, तिथे तुम्हाला ते अकॅडमिक आहे, म्हणजे ते घेऊन तुम्हाला पुढे जायचंय, तुम्हाला मॉनिटरी बेनिफिट पण मिळणार आहे त्याच्यातनं. मग ते शिकून तुम्हाला पुढे जाऊन असं करायचंय, तसं करायचंय, कबूल आहे, एव्हरीथिंग अग्रीड, प्रत्येक गोष्ट मान्य आहे. पण इथे शास्त्र काय तुम्हाला सांगते, प्रभुपादांनी प्रत्येक गोष्टीला शास्त्राचा आधार दिलेला आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या शास्त्राच्या आधारे येतो. बिनबुडाचं इथे काहीच नाहीये, विना आधार काहीच नाहीये. पण ते ज्ञान जाणणं आवश्यक आहे. दुर्लक्ष करून त्यामागे जर स्वतःच काहीतरी आयडिओलॉजी लावणं, ते ज्ञान नाही. म्हणून प्रभुपाद सांगतात की जशी आहे तशी गीता, तुम्ही ते भगवंतांनी सांगितलेलं ज्ञान जसंच्या तसं सांगा. त्याच्याबद्दल केलेली जे काही काय म्हणतो ना आपण त्याला, स्वतःचं जे काही नोंद केलेल्या असतील किंवा स्वतः त्याच्याबद्दल लिहिलेलं असतील, हे तुमची भाष्य झालंय त्याच्यावर. पण मूळ ज्ञानाला तुम्ही कसं काय हलवू शकता? आणि म्हणून ते आवश्यक आहे. आणि तेच ज्ञान खूप महत्वाचं आहे, कारण ती प्रत्यक्ष भगवंत अत्यंत सुरेखपणे, या चतुश्लोकी गीता आता सुरू होईल 8, 9, 10, 11, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, या 3 गोष्टी आपल्याला या 4 श्लोकांमधून, इथे या गीतेचं सार आहे. हो, सगळं 18 अध्यायांचं सार आहे. चतुश्लोकी गीता, 4 श्लोकांमध्ये गीता इथे वर्णन करून सांगितलेली आहे, जिथे हे ज्ञान भगवंतांकडून आलेलं आहे. मग जरी भगवद्गीता पहिला अध्याय सुरू झाला असला अर्जुन विषाद युगापासून, अर्जुनाचं मन पालटण्याचा भगवंत निश्चितच प्रयत्न म्हणणारच नाही, कारण ते भगवंत आहेत, त्यामुळे निश्चित ते करणारच ते. परंतु तिथे भगवंत निरनिराळ्या प्रकारे अर्जुनाला निरनिराळ्या ज्ञानाने सांगतायत आणि त्याच्या मनातल्या शंका, त्याच्या मनातले प्रश्न, त्याची सगळ्याची अगदी यथेच्छ उत्तर देत आहेत. आणि मग हे ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, हे ज्ञान प्रत्यक्ष भगवंत देत आहे. कारण यांचं मूळ कोणीच जाणू शकलं नाहीये, ना देवी देवता, ना सप्तर्षी, ना ऋषीगण, ना 4 कुमार, कोणीच नाही. कारण त्यांच्यापासून ती उत्पत्ती आहे. हो, मग पुढे जाऊन प्रजापती, आणि मग जे काही आपण बघतो ना, मग मग ज्या प्रजापतींनी आणि त्यांनी ज्या सगळ्या मनुष्य जन्माला, आणि मग मानव निर्मिती झालेली आहे. मग त्याचेही अनेक भागवतामध्ये सगळं डिटेल्स कथन आहे. मूळ उद्देश हा की इथे मूळ भगवंतांचं कोण जाणतंय? कोणीच नाही, प्रत्यक्ष भगवंत सांगतायत. आणि म्हणून भगवंत सांगतायत, अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला बसतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. ज्या विद्वानाने वेदांचं पूर्णपणे अध्ययन केलं आहे आणि श्री चैतन्य महाप्रभूंसारख्या प्रमाणित अधिकाऱ्यांकडून
ज्ञान प्राप्त केले आहे. तसेच ही शिकवण कशी आचरणात आणावी हे ज्याने जाणले आहे तोच श्रीकृष्ण हे आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्हीही जगतांचे उत्पत्ती करता कसे असू शकतात हे जाणू शकतो. मग बघा किती व्याख्या दिली आहे त्या विद्वानाची. त्यांनी काय केलेलं असावं, त्याची त्याची कशा प्रकारे त्याचं क्वालिफिकेशन असावं, कोण जाणू शकेल. ज्यांनी आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्हीची निर्मिती केलेली आहे. कारण ज्या काही भौतिक गोष्टींमध्ये, तो कुठल्याही भौतिक गोष्टींमध्ये अडकून पडलेला नाहीये, परंतु ती कृतज्ञतेची भावना निश्चित मनात आहे. आणि भगवंत आध्यात्मिक आहेत आणि मनुष्य जीव हा भौतिक जगतामध्ये कसा गुंतून पडलाय, हे निश्चित डिफरन्सिएशन हे निश्चितपणे व्यवस्थितपणे जो जाणू शकतो तोच भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो. आणि हे पूर्णपणे जाणल्यामुळे तो भगवत भक्तीमध्ये निश्चयाने दृढ होतो. मूर्खांद्वारे अथवा निरर्थक भाष्यांमुळे तो कधीच विचलित होऊ शकत नाही. सर्व वेद स्वीकार करतात की श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेव, शंकर आणि इतर सर्व देवतांचे उगमस्थान आहे. मग अनेक आपल्याला पुढे काही संदर्भ आहे, ब्रह्मपुराणामध्ये दिलेला आहे, वेदामध्ये दिलेला आहे, भागवतामध्ये दिलेला आहे. या सगळ्यामध्ये नारायण, मग नारायण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांच्यापासून ब्रह्मदेवांचा जन्म झाला. ब्रह्मदेवांपासून रुद्राचा जन्म झाला. नारायण परो देवस्तस्मात् जास्तश्च तुर्मुखः तस्मात् रुद्रो अभवत् वद्देवः सच सर्वज्ञतां गतः तस्मात् जातश्च चतुर्मुखः, की कशा प्रकारे तस्मात् जातश्चतुर्मुखः, की या प्रकारे प्रत्येकाची उत्पत्ती ही भगवंतांपासून झाली. नारायण हेच पुरुषोत्तम भगवान, ज्यांच्यापासून ब्रह्मदेवाचा आणि मग ब्रह्मदेवांपासून रुद्राचा आणि पुढे मनुचा, मग 4 कुमारांचा असा जन्म झाला. उगम स्थान काय आहे आणि म्हणून प्रत्यक्ष भगवंत हे सांगताय. प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून वैदिक प्रमाणानुसार जो श्रीकृष्णांना या प्रकारे जाणतो म्हणून उत्तम, म्हणून इथे बघा की ते आध्यात्मिक ज्या प्रकारे दुसऱ्या अध्यायापासून आपण सुरुवात केली की जेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न येतो, अर्जुन स्वतःला भगवंतांना स्वतः शरण जातो भगवंतांना. कार्पण्य दोषो पहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेतः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. सुनिश्चित कोण सांगणार आहे? भगवंत. उत्तम आध्यात्मिक गुरु, प्रमाणित आध्यात्मिक गुरु, कारण तो 360 अंशातून ते थिंक करत असतो, फिजिकली, मेंटली आणि स्पिरिच्युअली. या सगळ्याचं ज्ञान हे सगळ्या अँगल मधून असतं आणि म्हणून ते योग्य प्रकारे दिलेलं असतं. म्हणून इथे अर्जुन इतका भांभावलेला असतानाही त्याला खात्री आहे की भगवंत आहेत त्याच्या समोर, आणि म्हणून त्यांनी भगवंतांना आधीच जाणलेलं असतं. आणि म्हणून इथे सर्वाच मूळ उगमस्थान भगवंत आहेत हे असा मनुष्य निश्चित जाणू शकतो. आणि त्याच्या तुलनेत मग तो आपल्या संपूर्ण शक्तीनिशी, कोण तर प्रमाणित आध्यात्मिक गुरुकडून वैदिक प्रमाणानुसार जो श्रीकृष्णांना या प्रकारे जाणतो, तो आपल्या संपूर्ण शक्तीनिशी कृष्ण भावनेमध्ये निमग्न होतो आणि खऱ्या अर्थाने विद्वान बनतो. त्याच्या तुलनेत श्रीकृष्णांना न जाणणारे सर्व इतर मूर्खच आहेत. केवळ मूर्खच श्रीकृष्णांना साधारण मानव समजतात. अशा मूर्खांद्वारे कृष्ण भावना भावित मनुष्याने गोंधळून जाऊ नये. त्याने भगवद्गीतेवरील सर्व अनाधिकृत भाष्ये आणि भाष्यकारांनी स्वमताने लावलेले अर्थ टाळले पाहिजेत. म्हणून जे प्रमाणित, म्हणून जी आहे ती जशी आहे तशी भगवद्गीता ही का पुन्हा पुन्हा, कारण गुरु परंपरेतून आलेलं हे ज्ञान आहे, कुठेही खंडित न होता. म्हणून असं ज्ञान मग निश्चयाने आणि दृढतेने कृष्ण भावनेच्या मार्गावर त्याने अग्रेसर, मग कुठल्याच गोष्टींनी ज्याचं मन विचलित होऊ शकत नाही, जो अढळ आहे,
प्रल्हाद महाराज स्थिता धीर मुनी, मग ते त्या युगामध्ये हो, परंतु त्या युगामध्ये सुद्धा इतकं दृढ भावनेमध्ये त्यांना असणं हे स्थिता धीर मुनीचं लक्षण सांगितलंय. म्हणून अर्जुन विचारतोय की भगवंतांना की अशी व्यक्ती कशी चालते, कशी बोलते, कशी बसते, कशी उठते, कशी खाते, काय प्रकारे कसं आचरण करते, कारण ते आचरणात आणणं महत्वाचं. म्हणून त्याने मूर्खांद्वारे, जसं आपण बघितलं 7व्या अध्यायात, जे मूर्ख नराधम राक्षस आसुरी लोक आहेत ते कधीच भगवंतांना शरण येऊ शकत नाही. म्हणून त्याने स्वतःला त्यांच्या सान्निध्यात आणले. मग हा जो संबंध आहे, मग जी कृष्ण भावना त्याला अग्रेसर व्हायचंय, हा संबंध भगवंतांशी प्रस्थापित करायचंय, जिथे भगवंत प्रत्यक्षात आणतायत अहम सर्वस्य प्रभू. मग हे करण्यासाठी भगवंतांशी जोडलं गेल्यानंतर ही गोष्ट वृद्धिंगत कशी होणार आहे हो? तर तिथे कुठेतरी तो अभ्युदय, अभ्युदय म्हणजे काय, तर त्या ऍक्टिव्हिटीज, कृष्ण भावनेतील ज्या काही ऍक्टिव्हिटीज, म्हणजेच काय, तर भगवंतांची भक्ती, नामस्मरण, कीर्तन. म्हणून भगवंत सांगतायत मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयन्तः परस्परम कथयन्तश्च माम नित्यम तुष्यन्ति च रमन्ति च. किती सुंदर, इतकं सुंदर अर्थ आहे याचा. हरे कृष्ण प्रभूजी. सॉरी, येस प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्यंतिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा किती सुंदर दिलंय हे. भक्तीच्या प्रारंभिक अवस्थेमध्ये त्यांना सेवेद्वारेच दिव्यानंदाचा अनुभव येतो आणि परिपक्व अवस्थेमध्ये ते भगवत प्रेमामध्ये स्थित असतात. बघा हो, की इतक्या भगवत प्रेमामध्ये मग आपण आपल्या एका म्हणून हे जे भक्ती वृक्षाचे प्रभूजी, जे नामनिष्ठ प्रभूजी भक्ती वृक्षाच्या या संकल्पनेला जास्त प्रेरित करतात आणि जास्त त्याला एनकरेज करतायत, की का, कारण की कुठेतरी ते साधू संग, ते जे असोसिएशन आहे, मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयंता परस्परा परस्परा. मग मला सांगा ना, की या भौतिक जगतामध्ये आपण या पॉलिटिकल आणि या सध्याच्या इतक्या प्रचंड, म्हणजे इतकं घाणेरडं, हा सुद्धा शब्द, आय एम सो सॉरी टू से, पण खूप डर्टी पॉलिटिक्स, आणि या सगळ्यामध्ये खरंच रस आहे का? म्हणजे पेपर वाचणं तर गेली 3, 4.5 वर्ष मला वाटतं मी बंदच केलेलं आहे. कारण त्या बातम्या आणि सगळं तुम्हाला थोड्या तरी प्रमाणामध्ये काही देतं का हो? मला सांगा मनापासून. तुम्हाला थोडा तरी आनंद मिळतो का हो? कोणी प्रभूजी, माताजी, आपले विचार सांगाल? काय वाटतं तुम्हाला वर्तमानपत्र हातात घेतल्यानंतर, बातम्या लावल्यानंतर? नाही, हरे दुःख कृष्ण. भेटतं माताजी. हरे कृष्ण माताजी. बोला माताजी, हरे कृष्ण. खूप आनंद आहे दुःख, माताजी. आनंद नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजिबात वाचावं असं वाटत नाही आणि ते पॉलिटिक्सच्या तर बातम्या नकोच नको. बघा, खरी कारण गोष्ट आहे. त्यातनं फक्त द्वेषच बुद्धी आढळते त्यांची आणि कुऱ्हाघोडीच वाटतात सगळ्यांच्या एकमेकाबद्दलच्या. बरोबर. आणि किती निराशा, किती निराशा निराश. मनामध्ये निर्माण होऊ शकते. अगदी अगदी. म्हणजे किती किती म्हणजे आपण त्या आध्यात्मिक गोष्टीशी त्याची तुलना करणं सुद्धा हे नाहीये. चुकीचं आहे. इतकं इतकं ते खूपच खालच्या थराला, आणि जसं आपण म्हणतो ना, की कलियुगामध्ये हे इतक्या खालच्या थराला चाललेलं आहे, की त्याच्याबद्दल म्हणजे आपण जसं ऐकतोच आहोत, की आता कलियुग इतकं पुढे पुढे चाललेलं आहे, की ज्या काही बातम्या ऐकतात ती प्रचिती आहे प्रत्येक, की खरंच हे इतकं भयंकर चाललेलं आहे कलियुगामध्ये. पण ते ऐकायला कानांना आणि ते बघणं दृश्य वगैरे ते नको वाटतात. आणि खरी गोष्ट आहे, अगदी जे तुम्ही वसुधा माताजी, भारती माताजी, खूप धन्यवाद. हरे कृष्ण. आपण आपलं इथे जे शेअर केलं ते खरोखर छान वाटलं, कारण हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच जे आपण आता हा जो सत्संग करतो आहोत, हे जे तुम्ही श्रवणम करता आहात, मी भगवंताच्या कृपेने तुम्हाला भगवद्गीतेचं हे वाचूनच, मग मी खूप अगदी ज्ञान, हे ज्ञान खूप महत्वाचं आहे. ही देवाण घेवाण जी आहे,
परस्पर हे जे दिलेलं आहे, बोधयंता परस्पर हा, हे खूप महत्वाचं आहे. आणि याविषयीची चर्चा आपण किती आनंदाने ऐकतो हो. म्हणजे मी तुम्हाला खरंच माझं पण एक दोन हे दिले, दाखले दिले आणि माझं अनुभव शेअर केले. तर आमचं पण एक छान भक्ती वृक्षाचा ग्रुप आहे. म्हणजे मी आधी 1.5-1.5 वर्षापूर्वी मला जमत होतं तसं जात होते. पण नंतर मग माझे वर्ग मी घ्यायला लागले. त्यामुळे मला जमेन असं झालं. तर माझी अशी चुटपूट लागायची हो मनाला, की अरे मला सोमवार, बुधवारी जाता येत नाही. सोमवार, गुरुवारी तिथे. कारण तेच ते भक्तांमध्ये जे आम्ही बोलायचो, आमचं इंटरॅक्शन, मग भगवद्गीतेचं वाचन, मग त्याविषयीची जी चर्चा करायचो, मग इतरही गोष्टी बोलल्या जायच्या, पण त्याच अनुषंगाने बोलल्या जायच्या. म्हणजे कुठेतरी मनाला चुटपूट लागायची. पण भगवंतांची कृपा अशी म्हणजे खूप महान, आणि आपण म्हणतो ना कुठेतरी भगवंतांच्या कृपेनेच आपल्याला ती पुन्हा निर्माण मिळतं तो साधुसंग. तर तसं माझी कुठेतरी खूप इतकट इच्छा होती, आणि मग मला कुठेतरी त्या वेळा जमायला लागल्या, आणि मग पुन्हा मला 3ची वेळ ती जमायला लागली, आणि पुन्हा आम्ही तो वर्ग, आणि मी आता गेले 8-9 महिने पुन्हा त्या सत्संगामध्ये. इतकं सुंदर की आम्ही क्विजेस घेतो, आम्ही ते इंटरॅक्शन ठेवलेलं आहे, भागवतांचं वाचन एके दिवशी करतो, की हे जो साधू संघ म्हणजे यू शुड लुक फॉरवर्ड, की अरे सोमवार कधी येतोय, कधी शनिवार येतोय, कधी गुरुवार येतोय, की मला ते ऐकायचंय, मला ते जाणायचं. ही जी उत्सुकता असते ना, ही महत्वाची. ही उत्कंठा ही फक्त आपल्याला आध्यात्मिक गोष्टीमध्येच की भगवंतांविषयी जाणायचंय, कारण भगवंतांना पूर्णपणे मानलेलं आहे हो. भगवंतांविषयीची जी श्रद्धा आहे, जे प्रेम आहे, कारण जे आहे ते त्यांच्या कृपेने आहे हो. आपलं काय आहे? अहो, हा देह सुद्धा त्यांनी दिलेला आहे. तिथे आपलं काय आहे? मग हे जाणणं खूप गरजेचं आहे. आणि ही जी भावना आहे ही महत्वाची, आणि म्हणून ती दृढ कशी होणार आहे, तर ती या सत्संगातून होणार आहे. आणि यामध्ये जो आनंद मिळतो हा भक्तांना मिळतो. त्यांना त्यामधून कुठला बोध मिळतो आणि काय शिकायला मिळते. तर निश्चितच हे सगळं सद्भाग्य त्या भगवंतांना असतं. आणि म्हणून आपण म्हणतो की एकदा ते अशा दिव्यावस्थेमध्ये स्थित झाल्यावर भगवंतांनी आपल्या धामामध्ये प्रकट केलेल्या परमोच्च संसिद्धीचे आस्वादन ते करू शकतात. श्री चैतन्य महाप्रभू भक्तीची तुलना हृदयामध्ये होणाऱ्या बीज रोपणाशी करतात. आणि म्हणून ती बीज एकदा रोवलं गेलं ना, की ती भक्ती लता जी आहे ना, ती भक्ती लता अगदी खूप सुंदरपणे वाढत असते हो. असं सुंदर असं वर्णन चैतन्य महाप्रभूंनी केलेलं आहे. ब्रह्मांडातील निरनिराळ्या लोकांमध्ये असंख्य जीव भ्रमण करीत असतात, आणि त्यांच्यापैकी थोड्याच जीवांना शुद्ध भक्तांच्या संगतीत येण्याचे व भक्ती म्हणजे काय हे जाणून घेण्याचे सद्भाग्य लाभते. खरोखर भगवंतांची कृपा आहे की कोविड सारख्या इतक्या भयंकर सगळ्या गोष्टींपासून आपलं संरक्षण भगवंतांनी केलेलं आहे, आणि आपल्याला भगवंतांच्याच कृपेमुळे हा जो लाभ मिळालेला आहे. ऑनलाईन आहो, तुम्ही घरात बसून हा सत्संग साधू शकताय. तुम्हाला कुठे रिक्षा, घोडा, टांगे घेऊन कुठे जावं लागत नाहीये. आणि इतकं हे सुंदर, आणि इतकं म्हणतो ना आपण की अतिशय अमूल्य असं हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतंय. खरोखर म्हणजे भगवंतांनीच आपली निवड केलेली आहे, आणि आपल्याला निवडून आपल्याला हा सत्संग मिळालेला आहे. आणि हे सद्भाग्य आहे खरोखर. भक्ती ही एका बीजाप्रमाणे आहे, आणि जर जीवाच्या हृदयामध्ये या बीजाचं रोपण केलं, तर जीवाने हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचं श्रवण आणि कीर्तन केले, तर ज्याप्रमाणे एका वृक्षाचं बीज नियमित पाणी घातल्याने अंकुरित होते, त्याप्रमाणे हे बीज अंकुरित होते. ही आध्यात्मिक भक्ती लता हळूहळू वाढत जाते, आणि ब्रह्मांडांचे आवरण भेदीत आध्यात्मिक विश्वातील ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करते. आध्यात्मिक विश्वातही ती वाढत जाते, आणि श्रीकृष्णांच्या सर्वोच्च लोकामध्ये गोलोक वृंदामध्ये जाऊन पोचते. अखेरीस ही भक्तिलता श्रीकृष्णांच्या चरणकमलांचा आश्रय घेऊन तेथे विश्राम करते. ज्याप्रमाणे एखाद्या वेलीची वाढ होत असताना फळे आणि फुले येतात, त्याप्रमाणे हळूहळू त्या भक्तिरूप लतिकेला फळे येतात, आणि श्रवण कीर्तन रूपामध्ये भक्तिलतेवर जलसिंचन चालूच राहते. किती सुंदर उपमा आहे बघा, किती अप्रतिम उपमा आहे ही. या भक्तिलतेचं विस्तृत वर्णन चैतन्य चरितामृतात मध्यलीला अध्याय 19 मध्ये करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी असं वर्णन करण्यात आलेले आहे की जेव्हा पूर्ण वाढ झालेली भक्तिलता भगवंतांच्या चरणकमलांचा आश्रय घेते, तेव्हा मनुष्य भगवत प्रेमामध्ये पूर्णपणे तल्लीन होतो. आणि ज्याप्रमाणे मासा पाण्याविना जगू शकत नाही, त्याप्रमाणे भक्त भगवंतांच्या सान्निध्याविना क्षणभरही जगू शकत नाही. अशा अवस्थेत भक्ताला भगवंतांच्या सान्निध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांचीच प्राप्ती होते. किती अप्रतिम वर्णन आहे या भक्तिलतेचं, किती अप्रतिम आहे.
आणि म्हणून ही भक्तिलता आणि म्हणून नाम संकीर्तन म्हणून नामस्मरण, भक्ती, सेवा या सगळ्या माध्यमातून आणि म्हणूनच या संलग्नतेतून, या साधू संघातून, भजन क्रियेतून या भक्तिलतेची वाढ होत असते आणि म्हणूनच श्रवणम कीर्तनम करून आपण त्याचं सिंचन करत असतो. अशा प्रकारे ही भक्तिलता वाढत चाललेली असते आणि अशा प्रकारे या भगवंतांच्या सान्निध्यामध्ये दिव्य गुणांची, मग त्या मासा जसा पाण्यामध्ये पाण्याविना राहू शकत नाही, तसा भगवंतांच्या सान्निध्याशिवाय भक्त राहू शकत नाही आणि तो भक्तही भगवंतांना तितकाच प्रिय असतो आणि भगवंतही भक्ताला तितकेच प्रिय असतात. अशा प्रकारे हा जो संबंध आहे ना, हा कुठेतरी वृद्धिंगत होतोय, याला अभ्युदय म्हटलेलं आहे. आणि संबंध, अभ्युदय आणि याचं प्रयोजन काय आहे? याचं प्रयोजन म्हणजे भगवंतांशी त्या परमात्म्याला जाणणं, की आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे आणि म्हणून हे या भक्तीच्या महिम्यातून जाणणं. आणि मग ही ऍक्टिव्हिटी अजून काय असू शकते? तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो, ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपण अजून एक श्लोक घेऊया आणि थांबूया. तुम्हाला मुग्धा माताजींचा क्लास आहे बरोबर, काही जणांना 6 वाजता. हो, हरे कृष्ण माताजी. हो, बरोबर. हरे कृष्ण. हरकत नाही, आपण एक श्लोक घेऊया आणि थांबूया निश्चितच. आणि म्हणूनच जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात ते निश्चितच त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील, तरच ते त्या भगवत धामाला येऊन पोहोचतील. मग तो जो धागा आहे ना, जसं सांगितलं मगाच्या श्लोकामध्ये, तो जो धागा भगवंतांच्या मुरलीपासून अगदी बासरीपासून निघालेला तो या कलियुगापर्यंत म्हणजे या आपल्या ब्रह्मांडापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. खूप सुंदर याचं आपल्याला पिक्टोरियल प्रेझेंटेशन मी गोलोकामध्ये दाखवीन. मग आपण एक क्लास गोलोक धामाविषयीच घेऊया, जेव्हा मी तुम्हाला ते पूर्णपणे एक्सप्लेन करून सांगेन की कशा प्रकारे ते सगळे स्तर आहेत, की गोलोक, वृंदावन, वैकुंठ, मग कैलास धाम, हे रामाची अयोध्या आहे, कैलास धाम, आणि कशा प्रकारे ब्रह्मांड, आणि मग जे म्हटलं मी कर्णोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही, गर्भोदकशाही विष्णू, हे सगळी तत्व आणि कशा प्रकारे आहे, हे जे स्तर आहेत. आणि मग जे पृथ्वीच्या वरचे स्तर 7 लोक, पृथ्वीच्या खालचे 7 लोक आहेत, पृथ्वी लोक जो आहे, असं सगळं त्या गोलोकामध्ये वर्णन केलेलं आहे. तर अशा प्रकारे जेव्हा मनुष्याला जीवनाच्या अंतिम ध्येयाचे ज्ञान असते, परंतु तो कर्मफलात आसक्त असतो, तेव्हा त्याला कर्मयोगी असं म्हटलं जातं. तेव्हा तो जाणतो की श्रीकृष्ण हेच ध्येय आहेत, परंतु श्रीकृष्णांना जाणण्यासाठी ज्ञानाचा आधार घेण्यात आनंद मानतो, त्याला ज्ञानयोगी म्हटले जाते. आणि जेव्हा तो जाणतो की श्रीकृष्ण हेच ध्येय आहेत आणि कृष्ण भावना व भक्तियोगाद्वारे श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतो, तेव्हा त्याला भक्तियोगी किंवा बुद्धियोगी म्हटले जाते. भक्तियोग किंवा बुद्धियोग हाच परिपूर्ण योग होय. हा परिपूर्ण योग म्हणजे जीवनाची परमोच्च सिद्धावस्था होय, जे आपण आधीच्याही काही श्लोकांमध्ये याचा उल्लेख ऐकला, की जिथे कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग हे जे टप्प्याटप्प्याने जाण्यापेक्षा जी भक्तियोगाचा जो लिफ्टचा मार्ग आहे, कारण जिथे जिथे तुम्हाला जिन्याने चालत जाण्यापेक्षा तुम्ही जर लिफ्टचा मार्ग आहे, जिथे तुम्हाला भक्तियोगासारखा मार्ग आहे, जिथे भगवंतांशी तुम्ही जोडले जाता, तो मार्ग हा परमोच्च मार्ग असं सांगितलेला आहे. एखाद्या मनुष्याला प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असेल आणि त्याचा एखादा आध्यात्मिक संस्थेशी संबंधही असेल, पण तरीही प्रगती करण्याइतपत तो जर बुद्धिमान नसेल, तर श्रीकृष्ण त्याला हृदयातून उपदेश करतात, जेणेकरून त्या व्यक्तीला निश्चितपणे श्रीकृष्णांची प्राप्ती होईल. याकरिता आवश्यक ती योग्यता म्हणजे मनुष्याने सतत कृष्ण भावनेमध्ये युक्त असले पाहिजे आणि प्रेम व भक्तिभावाने सर्व प्रकारची सेवा केली पाहिजे. त्याने श्रीकृष्णांप्रित्यर्थ प्रेमभावाने काहीतरी कर्म केले पाहिजे. आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रगती करण्याइतपत जर भक्त बुद्धिमान नसेल, परंतु तो भक्तिभावित कर्म करण्यात प्रामाणिक आणि समर्पित असेल, तर भगवंत त्या भक्ताला प्रगती करण्यासाठी आणि अखेरीस आपल्याला प्राप्त होण्याची संधी प्रदान करतात. बघा, जसं आपण गेल्या अध्यायामध्ये वाचलं, 9व्या अध्यायामध्ये, की कुठेतरी
तो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे, परंतु या प्राकृत जगतामध्ये कुठेतरी पुन्हा त्याची घसरण होतीये, तरीही त्याला कुठेही कमी लेखलेलं नाहीये आणि भगवंतांनी नाकारलेलं नाहीये. कारण ते ऍक्सेप्ट केलेलं आहे की तो त्या मार्गावर थोडा कमी जास्त होऊ शकतो, पण तो निश्चित त्या मार्गाला लागलेला आहे आणि भगवंत निश्चित इतकी काळजी घेतील. क्षेम, अहैतुक भगवंतांचं अहैतुकी संरक्षण, अहैतुकी कृपा भगवंतांची त्याच्यावरती होते, कारण त्याने स्वतःला त्या कृष्ण भावनेमध्ये समर्पित केलेलं आहे. आणि म्हणूनच मग त्याने जर त्या सेवाभावाने भगवंतांचं कर्म केलं, भगवंतांप्रती ती सेवा केली, भगवंतांसाठी कर्म केलं, मग 12व्या अध्यायामध्ये आपण निरनिराळे ऑप्शन जाणणार आहोत की हे जमत नसेल तर ते जमत नसेल साधना भक्ती कर, नाहीतर अनन्य भक्ती जमत नसेल तर साधना भक्ती, नाहीतर मग कर्मफळांची अनासक्ती. अशा प्रकारे आपण या भक्ती मार्गालाही जाणणार आहोत. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत जरी त्याने प्रामाणिक आणि तो जर भक्तिभावित कर्मामध्ये समर्पित असेल आणि त्यांनी जर तो आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रगती करण्याइतपत त्याला बुद्धी नसेल, कदाचित तो तेवढा इंटेलिजंट नसेल, पण तो जर भक्त असेल, तो भगवंतांच्या प्रेमामध्ये असेल. म्हणून म्हणून इथे इथे एक खूप सुंदर गोष्ट मी तुम्हाला सांगते आणि आपण अध्याय थांबवूयास. 10वं थांबवला तरी हरकत नाहीये, कारण खूप सुंदर गोष्ट ज्या चांभाराची आणि ब्राह्मणाची आहे आणि इथे ही खूप समर्पक आहे. मग बुद्धिमान व्यक्ती असो आणि तो भक्त असू दे. मग असा हा जो बुद्धिमान व्यक्ती आहे, मग नारद मुनी असतात बरं का. तर नारद मुनी एकदा ब्राह्मणाच्या घरी जातात. ते विष्णूंकडे जाण्याच्या वाटेवर असतात, तर त्याच्या आधी ते एका ब्राह्मणाला भेट देतात आणि एका चांभारालाही भेट देतात. त्या ब्राह्मणाकडे जातात, यथेच्छ त्यांचं स्वागत होतं. आणि मग स्वागत झाल्यानंतर ब्राह्मण नारद मुनींना एक प्रश्न विचारतो की मग मला मोक्ष कधी मिळेल? तुम्ही विष्णूंकडे जाणार आहात, तर तुम्ही विष्णूंना हा प्रश्न विचाराल का? तर नारद मुनी म्हणतात ठीक आहे, मी हा प्रश्न विचारेन. त्यानंतर ते चांभाराकडे जातात. तो चांभार म्हणजे त्यांनी त्याचा व्यवसाय चपला बनवण्याचं वगैरे त्याचा व्यवसाय असतो. एका झाडाच्या खाली त्यांनी स्वतःचा छोटासा व्यवसाय केलेला असतो. पण त्याच्याकडे जेव्हा नारद मुनी जातात तेव्हा त्याच्या परीने यथेच्छ असो तो त्यांचं स्वागत करतो. आणि सगळं झाल्यानंतर तो नारद मुनींना हाच प्रश्न विचारतो की मुनी तुम्ही माझा हा प्रश्न भगवंतांना विचाराल का की तुम्ही त्यांच्याकडे जाताय तर मला मोक्ष कधी मिळू शकेल? तर नारद मुनी म्हणतात ठीक आहे, मी विचारतो. मग त्यानंतर नारद मुनी जातात विष्णूंकडे आणि विष्णूंकडे गेल्यानंतर मग ते सांगतात की असं असं मी ब्राह्मणाकडे गेलो होतो आणि या चांभाराकडे गेलो होतो. तर मग त्या दोघांचेही प्रश्न आहेत की तुम्ही त्यांना मोक्ष कधी मिळू शकेल? तर त्यावर उत्तर देताना भगवान विष्णू सांगतात की ब्राह्मणाला तर मोक्ष मिळायला 100 जन्म घ्यावे लागतात आणि चांभाराला अगदी लगेचच या जन्मी त्याला मोक्ष मिळणार आहे. ह्या जन्म झाल्यानंतर त्याला मोक्ष मिळेल. नारद मुनी अवाक होतात की जो ब्राह्मण आहे, जो इतका सगळं श्रेष्ठीत आणि सगळा अभ्यास केलेला असा ब्राह्मण आहे, वेदांचा शास्त्रांचा अभ्यास केलेला ब्राह्मण आहे. मग ते म्हणतात की असा प्रश्न ते पण शेवटी भगवंतांनी सांगितलंय, भगवान विष्णूंनी सांगितलंय. आणि मग भगवान विष्णू त्यांना अजूनही एक सांगून ठेवतात की तुला निश्चित हा प्रश्न विचारला जाईल ब्राह्मणांकडून किंवा चांभाराकडून की मी जेव्हा हा निर्णय देत होतो तेव्हा भगवान काय करत होते, विष्णू काय करत होते, हा प्रश्न निश्चित तुला विचारला जाईल. तेव्हा तू सांग की मी एका सुईतून हत्तीला ओढण्याचा प्रयत्न करत होतो. एका सुईच्या टोकातून मी हत्तीला ओढण्याचा प्रयत्न करत होतो. ठीक आहे, भगवान विष्णूंनी सांगितलंय तेव्हा भगवानांची आज्ञा शिरसावन्न, भगवंतांची आज्ञा शिरसावन्न मानून, जे भगवंतांचं ज्ञान आहे ते शिरसावन्न मानून नारद मुनी जातात पुन्हा ब्राह्मणाकडे जातात. यथेच्छ त्यांचं स्वागत होतं. आणि मग ब्राह्मणाच्या मनामध्ये औत्सुक्य असतात की माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळणार आहे. आणि मग त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देताना नारद मुनी सांगतात की तुला विष्णूंनी सांगितलंय, भगवंतांनी सांगितलंय की तुला अजून 100 जन्म लागतील मोक्ष मिळण्यासाठी. हे कसं शक्य आहे? असं कसं होऊ शकतं? असं कसं भगवंत सांगतील? मग काय करत होते त्यावेळेला भगवंत? त्यावेळेला विष्णू काय करत होते? मग हे विचारल्यानंतर जेव्हा नारद मुनी सांगतात की ते सुईच्या टोकातून हत्तीला ओढण्याचा प्रयत्न करत होते. अच्छा, तरीच असं कसं होईल हो? असं होऊच शकत नाही. असं हे काहीतरी असं जे तुम्ही सांगताय हे असं होऊच शकत नाही. मग तिथून नारद मुनी निघतात आणि आणि चांभाराकडे येतात. म्हणजे ब्राह्मण काय ते मानत नाही तसं काही करत असतील, असं काही त्याचं मन काही घेत नाही ते. आणि मग चांभाराकडे जातात नारद मुनी. चांभाराकडे गेल्यानंतर नारद मुनी पुन्हा त्याचं स्वागत चांभार करतात यथेच्छ. मनात तर त्या प्रश्नाचं औत्सुक्य असतंच
आणि मग तेव्हा ब्राह्मणांना चांभार विचारतात नारद मुनींना की मग तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर विचारलं का विष्णूंना? तर तेव्हा विष्णू भगवंतांनी काय सांगितलं? तर ते म्हणाले की तुला हा जन्माच्या अखेरीसच तुला मोक्ष मिळणार आहे. अगदी काय म्हणतात ना त्याला, की त्याला पारावार उरत नाही त्याच्या आनंदाला, आणि तो चांभार अगदी अगतिक होऊन अगदी नाचायला लागतो तिथे आणि खूप आनंद होतो त्याला. आणि तो आनंद होत असता असताच त्याला नारद मुनींना विचारायची इच्छा होते की मग काय करत होते त्यावेळेला भगवंत? मग तेव्हा नारद मुनी सांगतात की विष्णू त्यावेळेला सुईच्या टोकातून हत्तीला ओवत होते. आणि हे तर ऐकल्यावर त्याला त्याच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येतं आणि अक्षरशः तो तल्लीन होऊन जातो की त्यांच्या स्तुतीमध्ये आणि भगवंतांची स्तुती गायन करायला लागतो. नारद मुनी म्हणतात, अरे तुला कसं काय, तू हे कसं काय शक्य आहे, तुला हे कसं तू मानलंस? तेव्हा तो चांभार नारद मुनींना खूप सुंदर उत्तर देतो. आणि मग तिथे पडलेलं एक बियाणं असतं ना, तो झाडाखालीच असतो, तिथे पडलेलं बियाणं असतं, त्या बियाण्याला दाखवतो आणि म्हणतो, या एवढूशा बियाणामध्ये एवढा वटवृक्ष जर मावू शकतो, तर हत्तीच्या टोकातून भगवंत सुई का होऊ शकत नाही? तो ते भगवंत आहेत, ते काहीही करू शकतात. ही निष्ठा हो, ही श्रद्धा. आणि म्हणूनच इथे शेवटचं वाक्य आहे की तो भक्तिभावित कर्म करण्यात प्रमाणित आणि समर्पित असेल तर भगवंत त्या भक्ताला प्रगती करण्यासाठी आणि अखेरीस आपल्याला प्राप्त होण्याची संधी प्रदान करतात. जरी तो बुद्धिमान नसेल तरी तो भक्त आहे हो भगवंतांचा, आणि त्याची तो भाव आहे ना, तो भाव महत्वाचा आहे. इथेच याच नोटवर आज आपण थांबूया. पण खूप सुंदर अशी ही कथा मी या नोटवर म्हणून तुम्हाला सांगितली. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊया. अजून आहेत पुढचे, तर आपण उद्यापासूनही 4:30ला सुरू करतोय, कारण 6 वाजता मुग्धा माताजींचा क्लास आहे. हे नंतर लक्षात आलं, मी आधी 5ची वेळ केली होती, पण आपण 4:30 ते 5:45-6 पर्यंत, तर मी आता 1-2 मिनिटात वर्ग संपवते, जेणेकरून तुम्हाला जॉईन होता येईल. तर तुम्हाला काही पुढे उद्यापासून आपण एक 10 मिनिटं आधी वर्ग थांबवूया, की जेणेकरून तुम्हाला काही शंका, मनामध्ये प्रश्न असतील तर ते निश्चित मी घेऊ शकेल. तर कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारावे. मी शेअरिंग थांबवलंय, रेकॉर्डिंग थांबवते.